दशावतार कोकणच्या लाल मातीची संस्कृती, कोकणच्या संस्कृतीची ओळख. आज दशावताराला चांगले दिवस आले आहेत असं दिसत असलं तरीही दशावतारी कलाकारांच्या आयुष्यातील दशावतार आजही पूर्णपणे दूर झाला नाही. रात्रीचा राजा आणि सकाळी कपाळावर बोजा अशी म्हण पूर्वी प्रचलित होती. याच दशावतारी कलाकारांच्या जीवनातील दशावतार मांडणारा राजा हा लघुचित्रपट अलीकडेच प्रदर्शित झाला आहे. संतोष बांदेकर या गुणी दिग्दर्शकाने या लघुपटाची निर्मिती केली असून मालवणी काव्य साम्राज्ञी अभिनेत्री कल्पना बांदेकर यांच्या सकस अभिनयाने हा लघुपट प्रेक्षणीय ठरला आहे. कोकणच्या लाल मातीतील कलाकारांच्या जीवनातील संघर्ष मांडणारा राजा हा लघुपट सध्या रसिकांची दाद मिळवत आहे. अभिनयाच्या जादूने रसिकांच्या मनावर गारूड केलेला दशावतारी राजा, त्याच्या अल्पकमाईत संसाराची कसरत करणारी गरीब पत्नी आणि गरिबीला फाटा देत शिक्षणाची वाट चोखाळणारा त्यांचा मुलगा, अशा तिहेरी कुटुंबाची करुण कहाणी आणि त्यांच्या संसाराचे दुर्दैवी दशावतार मांडणारा राजा हा लघुपट. एक दिवस या करुण कहाणीत अशी वेळ येते की दशावतारी कला की संसार यातील एक निवडण्याची वेळ त्याच्यावर येते. यात पुढे काय होतं आणि तो नेमकं काय निवडतो हे पाहण्यासाठी राजा हा लघुपट नक्कीच पाहण्याजोगा आहे. दत्ताच्या देवळात हात जोडते तुमचा, तुमचा या दशावतारचा यार सोडा आता आणि खरी तरी काम धंद्याचा बघा. तुमच्या रात्रीच्या 300 रुपयात संसाराचं गाडो नाही चालणार. तुमच्या या दशावतारामुळे माझ्या संसाराचं दशावतार झालो. लक्ष असं काय म्हणत, या दशावतारान मला मान सन्मान दिला. खड्ड्यात गेलो तुमचं मान सन्मान. दोन वेळेचा पोट भरा मान सन्मान नाही, दोनांना चिखास लागत. अहो त्या पोराचा तरी विचार करा. हे काय करत, अरे नाटकाची गाडी इली तुझी, अरे वाट बघतात ते. प्रहार डिजिटलसाठी सचिन रेडकर, सावंतवाडी.